आज आपण झटपट पोहे कसे बनवायचे आणि मग नाश्ता कसा पटकन बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत। त्याच्यासाठी आपण 3 ते 4 माणसांसाठी आपण पोहे बनवणार आहोत। तर बऱ्याच वेळा काय होतं की पोहे चिवट होतात, खूपच मऊसर होतात आणि त्याचा लगदा होतो किंवा अगदीच पोहे वेगळे झाले तरी ते असे मऊसर होत नाहीत। तर ते तसे का होतात तर आज आपण ह्या रेसिपीमध्ये बघणार आहोत। तर 3 ते 4 माणसांसाठी आपण माझ्याकडे हा छोटासा ग्लास आहे, त्यानुसार मी माप घेत आहे। तुमच्याकडे छोटी वाटी असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता। 2 आणि ही आहे 3 आणि बाकी आपलं बरंचसं मटेरियल पडतं, ते मिळून बरंचसं आपले अर्धा एक जो ग्लास आहे तेवढे पोहे वाढतात। तर किंवा मग तसं तुम्हाला कळत नसेल ग्लासनी तर मूठभर पोहे असे घ्यायचे। एका माणसासाठी असं मूठ धरायची। हे 2 आणि हे 3। मग हे काय करायचे, स्वच्छ असे चाळून वगैरे घ्यायचे। याच्यामध्ये काही घाण वगैरे आहे का ते बघायचं। हे व्यवस्थित असे चाळले गेले पाहिजे, स्वच्छ होतात। स्वच्छ करून घेतलं। खाली एक मी प्लेट ठेवलेली आहे, कारण हे भिजवताना त्याचं पाणी व्यवस्थित खाली पडावं। आता आपण हे पोहे भिजवून घेत आहोत। स्वच्छ धुवून घ्यायचे। तुम्ही ते बघू शकता, पोह्यांचं सुद्धा किती असं खराब असं पाणी निघतं। तर पोहे धुतलेच गेले पाहिजेत। आपण बनवणार आहोत स्पेशल असे कांदा पोहे। तर नंतर हे खाली प्लेट ठेवायची आणि याच्यावर हे चाळणी अशी ठेवायची। तुमच्याकडे ही चाळणी नसेल तर तुमच्याकडे पुरणाची वगैरे असेल त्याच्यात भिजवले तरी चालतील। मग यातून काय होतं, ते पाणी त्याच्यातून जे जास्त असेल ते पाणी गळून जाईल आणि पोहे आपले व्यवस्थित भिजतील। चला तर मग आपण कांदा पोहे बनवण्याची साहित्य बघूया। 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून। 4 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून। त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 8 ते 10। थोडीशी साखर घेतलेली आहे, हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल। गार्निशिंगसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं किसून। त्याच्यानंतर हे शेंगदाण्याचे दाणे घेतलेले आहे 20 ते 25 आणि ही कोथिंबीर आहे। तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, त्यासाठी आम्हाला जास्त आवडते म्हणून ही जास्त टाकलेली आहे। त्याच्यानंतर याच्यात आहे फोडणीसाठी आहेत मोहरी, जिरे 1 चमचा, त्याच्यानंतर मीठ आणि हळद। तर आता स्पेशल असे कांदा पोहे कसे बनवायचे ते पाहूयात। आता मी इथे कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवर। आता आपण त्यामध्ये तेल टाकूया। अंदाजे 2 ओघळी असते आपली किटलीमध्ये, तेवढं मी टाकलेलं आहे तेल। आता हे व्यवस्थित गरम होऊ देऊया। आता आपण यामध्ये शेंगदाणे टाकूया, तुम्ही ते बघू शकता। हे आपल्याला व्यवस्थित असे तळून क्रिस्पी करून घ्यायचे आहेत। जर जास्त क्रिस्पी आवडत नसेल तर नुसते तुम्ही फोडणीत वरतून तसेच टाकले कांद्यामध्ये तरीही चालतील, पण असे तळून व्यवस्थित क्रिस्पी करून घेतले की आणखी छान लागतात। तुम्ही इथे बघू शकता आपले शेंगदाणे चांगले तळले गेलेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत। तर आपण ज्यात हे पोहे भिजवले होते त्या पोह्यांवरती आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचे। आता आपण यामध्ये मोहरी टाकणार आहोत। मोहरी तडतडली का थोडेसे जिरे टाकणार आहोत। थोडेच टाकायचे, अर्धे आपल्याला कांद्यामध्ये टाकायचे, त्याची टेस्ट खूप छान येते। त्यानंतर हे तडतडले आहेत, मग आता आपण मिरची टाकूया। जास्त तिखट हवं असेल तर थोडीशी जी मिरची आपण टाकली आहे हिरवी मिरची ती थोडी गोल्डन कलरची होऊ द्यायची, आणि जास्त तिखट लागत नसेल तर लगेच आपण त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकूया। कांदा टाकूया। कांदा पोहे म्हटल्यानंतर कांद्याचं प्रमाण जास्त येतं। मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून।
हा कांदा व्यवस्थित आपण मिक्स करून तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. परतून झालं हे कसं करणार की थोडासा तो ट्रान्सपरंट होतो आणि थोडासा गोल्डन कलर त्याला यायला सुरुवात होते, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. नाहीतर तो पोह्यांमध्ये असा कचकच थोडासा कच्चा राहिला की कचकच असा लागतो. कांदा लवकर परतण्यासाठी एकदम थोडंसं असं नकळत चिमूटभर असं मीठ टाकायचं की जेणेकरून काय होतं की कांदा लवकर परतला जातो. तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा चांगला परतलेला आहे व्यवस्थित. त्याचा कलरही थोडा चेंज झालेला आहे. थोडी गॅसची फ्लेम कमी करायची. त्याच्यानंतर काय करायचं, हे जे जिरे आहे ते आता पुन्हा कांद्यामध्ये टाकायचे. आपण आधी फोडणीला पण टाकले होते, पण हे कांद्यात टाकल्यानंतर त्याची एक टेस्ट वेगळीच येते पोह्यांना. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचे. त्याच्यानंतर थोडीशी फोडणीला अशी कोथिंबीर टाकायची. फोडणीला टाकलेली कोथिंबीरची टेस्टही खूप सुंदर येते. आपण नंतर गार्निशिंगला नंतर पोह्यांमध्ये तर कोथिंबीर टाकतोच. त्यानंतर आपण अर्धा चमचा अशी हळद टाकणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण हे लिंबू घेऊया. लिंबातल्या बिया काढून घ्यायच्या हाताने आणि मग ह्या लिंबाचा रस या कांद्यामध्ये पिळायचा. याने काय होतं, पोहे थोडेसे आंबटसर आणि टेस्टी खूप सुंदर येते. नंतर आपण इथे हे जे पोहे घेतले होते ते बघा तुम्ही किती सुंदर असे मोकळे झालेले आहेत. अगदी हाताने एक एक पोहा जो आहे सुंदर असं एक एक पडत आहे. वेगवेगळ्या झाले, अजिबात चिवट न होता मऊसरही झालेले आहेत. आता आपण इथे हे पोहे टाकूया. त्याच्यानंतर कोथिंबीरही टाकूया. मिक्स करूया. आता आपल्याला मिठाचं प्रमाण बरंच वेळा कळत नाही, तर काय करायचं, आपण थोडंसं चिमूटभर मीठ तर आधी आपण फोडणीला कांद्यामध्ये परतताना टाकलेलं आहे. मग आता पोहे टाकल्यानंतर आपल्याला अंदाज कळतो की एक्झॅक्ट किती टाकायचं. तर मी अर्धा चमचा इथे मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा स्मेल येत आहे आणि कलरही पोह्यांना छान आलेला आहे. आणि हे मोकळे तर झाले पोहे, पण मऊसुद्धा झाले पाहिजे ना. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं आपण त्याच्यावर 5 मिनटं वगैरे झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम थोडी बारीक करायची आणि पोहे छानपैकी त्याला वाफ येऊ द्यायची. चला आता वाफ आलेली आहे पोह्यांना, आपण झाकण काढून घेऊया. आता आपली जी साखर होती, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर टाकू शकता. अशी चिमूटभर साखर थोडीशी टाकून द्यायची आणि पुन्हा मिक्स करायची. आणि 1च मिनिट फक्त झाकण इथे ठेवायचं आहे. चला तर आपण झाकण काढूया. तुम्ही इथे बघू शकता की पोह्यांना छान वाफ आलेली आहे आणि पोहेही किती मऊसर आणि मोकळे चिवट न होता झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया आणि आता आपण सर्विंग प्लेट तयार करूया. आपण इथे सर्विंग प्लेटमध्ये पोहे काढून घेतलेले आहेत. आता आपण हे गार्निश करूया. तर आपला पोहे गार्निश करून झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. हे आपले स्पेशल कांदा पोहे ही डिश तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतून जर तुमच्याकडे शेव असेल बारीक तर तीही वरतून तुम्ही टाकू शकता किंवा असेही खाऊ शकता. तर आपली स्पेशल अशी कांदा पोहे डिश. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.